विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 3 विधेय तर्कशास्त्र म्हणजेच प्रेडिक्टेड लॉजिक या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 7 खालील विधानांचे योग्य तो संख्यापक विधानफलन वापरून चिन्हांकन तयार करा आणि प्रश्न क्रमांक 8 खालील युक्तिवादाची आकारिक सिद्धता द्या हा प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 4 पारंपरिक तर्कशास्त्र प्रेडिक्टेड लॉजिक या प्रकरणाचा स्वाध्याय बघणार आहोत.